नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक सुंदर कविता आहे, आपले बंगाली विश्वविख्यात महाकवी रवींद्रनाथ टागोर, त्यांना आपण गुरुदेव म्हणतो, त्यांची ही एक कविता आहे. ही मूळ कविता बंगालीमध्ये आहे, त्याचा स्वैर अनुवाद श्यामला कुलकर्णी यांनी केलेला आहे. ती छोटीशी कविता आपण आज ऐकूया. जाता असताला सूर्याचे डोळे पानावले, जाता असताला सूर्याचे डोळे पानावले, जाईन मी जर या विश्वाचे, जाईन मी जर या विश्वाचे, होईल कैसे भले, होईल कैसे भले. अंधारामध्ये बुडून जाईल, अंधारामध्ये बुडून जाईल, लगेच सारी धरा. अंधारामध्ये बुडून जाईल लगेच सारी धरा, कुणी वाचवा या पृथ्वीला, कुणी वाचवा या पृथ्वीला, करा करा हो त्वरा. कुणी न उठती, कुणी न उठती, ये ना पुढती, कुणी न उठती, ये ना पुढती, कुणास ना शाश्वती, कुणास ना शाश्वती. इकडे तिकडे बघत हळूची, इकडे तिकडे बघत हळूची, पणती ये पुढती, पणती ये पुढती. विनम्र भावे लवून म्हणते ती, विनम्र भावे लवून म्हणे ती, तेजोमय भास्करा, तेजोमय भास्करा, मम तेजाने जमेल तैसी, मम तेजाने जमेल तैसी, उजळून टाकील धरा. वच हे ऐकुनी त्या तेजाचे, वच हे ऐकुनी त्या तेजाचे, डोळे पानावले तृप्त मनाने, आणि रवी तो झुकला असता करे. तृप्त मनाने आणि रवी तो झुकला असता करे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जवळजवळ आपण मार्च पासून घरी आहोत आणि आपलं शिक्षण खऱ्या अर्थाने बंद झालं होतं, आणि शिकणं शिकवणं यासारखा आनंद आपण मुकलो होतो. परंतु बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग यांनी ही जी लाईव्ह उपक्रम मालिका सुरू केली, त्यामुळे अतिशय म्हणजे तेजोमय अक्षरशः सूर्यासारखंच काम ह्या बृहन्मुंबई महानगरपालिकेने सुरू केलेलं आहे. कारण कोणीतरी पुढे येऊन असं काम करणं आवश्यक असतं, आणि आपली जी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे, त्यांनी असं हे पुढाकार घेऊन ही अभिनव उपक्रम मालिका तुमच्या आमच्यासाठी सुरू केलेली आहे. त्यामुळे हे जी शिक्षणाची ज्ञानगंगा आहे ती अविरत सुरू आहे, आणि यासाठी आपण मनापासून शिक्षण विभागाचे खर तर आभारच मानले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. मी आताच म्हटलं की तेजोमय काम जे सुरू केलेलं आहे हे बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग, शाळा बंद पण शिक्षण सुरू. एज्युकेशन फॉर ऑल इनिशिएटिव्ह ऑनलाईन उपक्रम ही मालिका आहे, आणि मी श्रीमती स्पृहा सुरेशेंदू, चेंबूर एज्युकेशन सोसायटीची प्राथमिक शाळेमध्ये मी शिक्षिका आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता नोव्हेंबर महिना लागला, हो की नाही? 1 तारीख सुरू झाली आणि थोडीशी घरामध्ये लगबग सुरू झाली असेल, आणि इथे तुम्हाला काही फराळ दिसतो आहे. मला गार्गी जाधव सांगेल. गार्गी, माईक ऑन कर बाळा. केतन, तुला पण सांगते, मी आधी गार्गीला विचारते. हा गार्गी, गार्गी जाधव, माईक अनम्यूट कर. हा, तुला इथे काय काय दिसतंय सांग मला, फराळात काय काय दिसतंय? आणखीन एक काहीतरी दिसतंय बघ बर. रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू. अगदी बरोबर. हा, आणखीन एक गोड पदार्थ इथे दिसतो आहे. मी चॅट बॉक्स मध्ये उत्तर आलेलं आहे आणि ते मी स्वीकारते आहे. अनारसे,
अगदी बरोबर. आणि मग हा फराळ आपण एका मोठ्या सणाला करतो, हो की नाही? आपलं मानवी जीवन आहे हे सणांनी भरलेलं आहे. वर्षभर आपण भारत भारतीय जे आहोत की नाही, भारताला सणांचा राजा, सणांचा राजा असलेला देश असं म्हणतात. आणि इथे बघा एक काहीतरी तेवत आहे. काय तेवत आहे बरं? मला मला एक मित्राने हँड केलेले आहे. सोनाक्षीने हात वर केलेला आहे. सोनाक्षी सांग, जी मुलं रेज हँड करतील त्यांचं मी उत्तर स्वीकारणार आहे. सोनाक्षी सांग बाळ. पंती. व्हेरी गुड, पंती. मग आपण आता इथे आलेली आहे. मला इशिका सांग काय आलंय बाळ इथे स्क्रीन. रांगोळी. रांगोळी. अगदी बरोबर, इशिकाने दिलं तर रांगोळी. हे सगळे रांगोळी असेल, फराळ असेल, हो. मग आपण मला तुम्ही चॅट बॉक्स मध्ये उत्तर रांगोळी हे कोणत्या सणाला आपण करत असतो? दिवाळी. दिवाळी. खूप छान मुलं उत्तर देत आहेत. हो, दिवाळी मध्ये आपण असे खूप आकाश कंदील बनवत असतो. कंदील. खूप आकाश कंदील आपण असे बनवत असतो आणि ते खूप छान छान असतात. आपण कधी कधी शाळेमध्ये बाईंकडून सरांकडून असे बनवायला शिकतो आणि कधी कधी आपले आई बाबा, ताई, दादा असे घरामध्ये आकाश कंदील बनवण्याचा उपक्रम या दिवाळीमध्ये करत असतात. आणि मग ह्या कंदिलांमध्ये पण बघा खूप वैविध्यपूर्णता असते, व्हरायटी असते, वेगवेगळेपणा असतो. हां, जेवढी आपली सृजनशीलता असेल, आपल्याकडे जेवढ्या नाविन्यता असेल, जेवढी आपल्याकडे कलाकुसर असेल, त्याप्रमाणे आपण असे वैविध्यपूर्ण वेगवेगळे कंदील बनवू शकतो. त्याच्यामध्ये हजारो प्रकारचे कंदील उपलब्ध असतात आणि आपण सुद्धा बनवू शकतो. बाजारात असे अनेक प्रकारचे कंदील आपल्याला बघायला मिळतात. बाजारात सुद्धा अजूनही खूप लोक असे कंदील बनवत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या कार्यानुभव विषयामध्ये आज आकाश कंदील बनवणार आहोत. आकाश कंदील कसा तयार करायचा याची कृती पाहणार आहोत. हा, तर सगळ्या मुलांनी छान मोबाईल असे लांब ठेवून द्या बघूया. सगळ्यांनी मोबाईल लांब ठेवून द्या बघूया. चला पटकन पटकन मोबाईल म्यूट करा. चला मोबाईल पटकन म्यूट करा बघूया. व्हेरी गुड, व्हेरी गुड. मग आता आकाश कंदील तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे? तर लागणार आहे रंगीत कागद, कात्री, पेस्ट, सुतळी. जर सुतळी नसेल तर जाड धागा चालेल, सॅटिन रिबिन चालेल. आणि ह्यापैकी काही नसेल तर आपण रंगीत कागद वापरणार आहोत. नंतर रंगी बेरंगी मणी व टिकल्या असे आपल्याला साहित्य आवश्यक आहे. चला मग आकर्षक आकाश कंदील तयार करूया. आपण असं आता मी दाखवलं ना इथे स्क्रीनवर, असं आपण आकाश कंदील कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये ते पाहूया. बघा इथे मी कागद घेतला. हा कागद माझा चौरस आहे, म्हणजे त्याच्या चारही बाजू सारख्या आहेत. आता मी काय केलं बघा, मी जशा क्रमाने घड्या घालते आहे तशा तुम्हाला घालायच्या आहे. आता याचा जो कोपरा होता तो मी मध्यभागी आणला. चारही कोपरे असे मी मध्यभागी आणणार आहे. हे तुम्ही जेव्हा घर बनवता किंवा होडी बनवता तेव्हा अशी कृती तुम्ही केलेली आहे. हा कागद मी उलटा केला आणि पुन्हा कोपरा असा मी कॉर्नरचा कोपरा मध्यभागी आणला. पुन्हा चारही कोपरे असेच मध्यभागी आणणार आहे. बघा
कृती मध्ये काहीच बदल नाहीये, सारखीच कृती आहे. आता हा कागद मी पुन्हा उलटा केला, आता पुन्हा मी तसंच दुमटले आहे. पुन्हा मी तो कोपरा असा मध्यभागी आणला, त्यामुळे माझा एक त्रिकोण तयार झाला. पुन्हा दुसरा कोपरा असा मी दुमटला, असे आपल्याला त्रिकोण त्रिकोण मिळत जाणार आहे. छान मी अंगठ्याने त्याला दाब दिलेला आहे. आता हा बघा, वरचा भाग मी असा उघडून घेतला, छोटा आयत तयार झालेला आहे. आणि बरोबर त्याच्या खालचा भाग जो आहे तो पण मी असा उघडला, पुन्हा एक मला आयत मिळाला. आता हा माझा आकाश कंदीलचा ढाचा तयार आहे. आता इथे मी पेस्ट लावून घेते आहे, हे टोप उघडतात ना म्हणून त्याला मी पेस्ट लावते आहे. आता मागच्या बाजूने पण असं उघडू नये म्हणून पेस्ट लावून घ्यायची. पेस्ट अगदी थोडी लावायची, खूप नाही लावायची, कारण ती पेस्ट उघडी असते. आवश्यक आहे तेवढंच लावायची. आणि पेस्ट लावून झाल्यावर त्याला दाब द्यायचा, म्हणजे ते लगेच चिकटत. अशी पेस्ट लावून घेतली. आता मी आकाश कंदिला बाळांनो काय महत्वाचं असतं माहितीये का, तर झिरमिळ्या. तर ह्या झिरमिळ्या मी आता कापून घेते आहे. ते सतत हलत असत बघा आकाश कंदिला खालच्या बाजूला, त्याला झिरमिळ्या म्हणतात. तर ह्या झिरमिळ्या मी अशा कापून घेते आहे. त्याच्यासाठी ही कात्री आपली नेहमीची नाहीये, ही झिगझॅग कात्री आहे. त्याच्यामुळे झिरमिळ्यांचा आकार खरंच छान येतो, व्यवस्थित येतो. पण तुमच्याकडे नसेल तर काही चिंता नाहीये, आपण ह्या झिरमिळ्या कशा बनवायच्या ते पण पाहणार आहोत. ह्या आपण ज्या पट्ट्या कापून घेतल्या त्याला आपण झिरमिळ्या म्हटलं. ह्या झिरमिळ्या आपल्याला ज्या रंगात आवडतील त्या रंगात बनवून घ्यायच्या. मग त्या एकाच रंगाच्या असतील किंवा रंगी बेरंगी असतील, चॉईस आपला आहे. ह्या अशा रंगी बेरंगी झिरमिळ्या मी लावून घेते. त्यासाठी मी आधी पेस्ट लावून घेते बघा. आपण एक एक पट्टी घेऊन इथे अशी चिकटवून घेणार आहोत. आपल्याला जो रंग आवडेल तो रंग घ्यायचा आहे. आता रंग कधी कधी आपल्याला वेगवेगळे आवडतात, पण थोडीशी रंग संगती सुद्धा लक्षात घ्यायची. छान काय दिसेल, आकर्षक काय दिसेल याचाही थोडासा विचार करायचा. आपल्याकडे जे साहित्य असेल ना बाळांनो ते साहित्य वापरायचं. कधी कधी आपल्याकडे रंगीत कागद नसतात, काही हरकत नाहीये. आपल्याकडे वर्तमान पेपर असतो किंवा जुनी वापरलेली वही असते, ती सुद्धा आपण घेऊ शकतो. असं जरुरी नाही की नेहमी रंगीत कागदच असले पाहिजे. हा बघा, हा माझा आकाश कंदील तयार आहे. मी असा सुद्धा वापरू शकते, किंवा मला जर वाटलं तर मी काय करीन याच्यावर थोडी आणखीन सजावट करीन. आता मी इथे पट्टी लावून घेतली आहे, कारण मला तो टांगायला सुद्धा हवाय ना. आकाश कंदील हा टांगतात, तो टांगण्यासाठी मी इथे सॅटिन रिबिन, पातळ सॅटिन रिबिन वापरली आहे. तुम्ही सुतळी किंवा जाड धागा किंवा लोकर अशी वापरू शकता, किंवा एखादी कागदाची पट्टी सुद्धा तुम्ही छोटीशी कापून ती लावू शकता. आता ही मी पट्टी चिकटवून घेतलेली आहे. आता मला जे जसं आवडेल, जसं माझ्याकडे उपलब्ध आहेत मनी, तशी मी सजावट करणार आहे. त्यासाठी बघा मी इथे पेस्ट लावून घेते. आणि माझ्याकडे जे उपलब्ध आहेत प्लास्टिक ह्या ऍक्रेलिकच्या टिकल्या आहेत, त्या मी लावून घेते आहे. हे आपण रक्षाबंधन वगैरे येतं बघा तेव्हा आपल्याकडे बऱ्याच राख्या येतात, आणि आपण नंतर त्या राख्या वापरल्या की टाकून देतो. तर त्या टाकून न देता अशा टिकल्या काढून ठेवायच्या, जमवायच्या, म्हणजे आपल्याला हवं तेव्हा असं वापरता येतं. किंवा आपल्याकडे आई बघा ब्लाऊज साठी लेस आणते, तर ती मग काही वेळा लेस राहते. किंवा जुन्या साड्या असतात त्याच्या काट असतात, नवीन साडीचे नाही, जुन्या साडीचे. ते पण आईला विचारून
त्याची लेस वगैरे काढून ठेवायची, ती जमवून ठेवायची, म्हणजे आपल्याला आवश्यकतेप्रमाणे अशी वापरता येते. ती जिथे मी मण्या लावते आहे तिथे तुम्ही लेस सुद्धा लावू शकता, किंवा स्केच पेनने, रंगीत पेनाने, पेन्सिलने छान छान डिझाईन काढू शकता. छोटी छोटी फुलं, पानं यांचा आकार काढू शकता. छोटासा छोटे छोटे सूर्य काढले, चंद्र काढले, तुमची कल्पना शक्ती आहे बाळांनो की तिथे तुम्ही काय काय त्याला सजावट करणार आहात. आणि मला माहित आहे की मुलांकडे खूप भन्नाट कल्पना शक्ती असते, मोठ्यांपेक्षा छोटी मुलं जास्त विचार करतात, त्यामुळे तुम्हाला नवनवीन कल्पना सुचत असतात. तर तुम्ही तुमच्या नवनवीन कल्पनांनी त्याला सजावट करायची आहे. नवीन करून पाहिल्याशिवाय आपल्याला अंदाज पण येत नाही ना, मला काय काय येतं त्याचा अंदाज येण्यासाठी सुद्धा काही वेळा असं स्वातंत्र्य घेऊन करून पाहणं खूप आवश्यक असत. बाजारामध्ये आता बघा खूप अशी रेलचेल सुरू होईल, खरेदीला झुंबड उडेल. तर ह्या दिवाळीला तुम्ही पालकांना सांगायचंय की आई बाबा आम्ही ना आम्हाला ऑनलाईन क्लास मध्ये कंदील शिकवलं आहे, आणि मी ह्या वर्षी आकाश कंदील आपण स्वतः बनवूया आणि स्वनिर्मितीचा आनंद मिळवूया. बाजारात आपण गर्दी करण्यात काहीच अर्थ नाहीये, हो की नाही? तर असे आकाश कंदील तुम्ही तुमच्या आई बाबांबरोबर बसून छान बनवू शकता. सध्या भरपूर वेळ आहे आपल्याकडे, त्यामुळे आपल्या वेळेचा आपण छान सदुपयोग सुद्धा करू शकतो. आणि महागडे कंदील घेण्यापेक्षा आपण स्वतः बनवलेली वस्तू असेल ना, त्याचा आनंद काही औरच असतो. तो असं वाटून घेता येत नाही तो आनंद. आणि जे कौतुक होतं की नाही आपल्या नातेवाईकांकडून, आपल्या आजी आजोबांकडून, काका काकूंकडून, त्याचा आनंद काही औरच आहे. तो आनंद तुम्ही मिळवायचा आहे बालमित्रांना. हे बघा आपला एक छान झकास कंदील तयार झालेला आहे. असे तुम्ही अनेक आकाश कंदील बनवू शकता. तर असे आकाश कंदील बनवा आणि स्वनिर्मितीचा आनंद मिळवायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपली वेळ झाली, आपण स्वतः बाई आणि विद्यार्थी मिळून आपण आकाश कंदील बनवणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला गृहपाठ देते आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा हवं तर. घरचा अभ्यास असा आहे, विविध आकाराचे आकाश कंदील बनवायचे आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आई बाबांची, ताई दादांची, भावंडांची मदत नक्की घेऊ शकता. आकाश कंदील कसा तयार करायचा त्याची कृती तुमच्या शब्दात लिहायची आहे. तुम्हाला जसं लिहिता येईल तशी तुम्ही तुमच्या शब्दांची मांडणी करायची आहे. विविध माध्यम वापरून आकाश कंदील तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मग विविध माध्यम कोणती? तर मी मगाशीच म्हटलं की रंगीत कागद, जर आपल्याकडे रंगीत कागद असेल हा एक माध्यम झाला, किंवा वर्तमानपत्र, न्यूज पेपर, त्याच्यापासून नंतर वेगवेगळी माध्यम म्हणजे काय, तर वेगवेगळ्या रंगाचे पेपर आपण वापरू शकतो. म्हणजेच इको फ्रेंडली, म्हणजेच पर्यावरणाला पूरक असेल, पर्यावरण स्नेही अशा वस्तू वापरून. कापडी असेल, नंतर ज्यूटचे असतात, असे इको फ्रेंडली आकाश कंदील बनवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे आकाश कंदील बनवायचे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा BMC EDU MAR थर्ड ह्या चॅनल वर हा प्रसारित होतो पुन्हा. तर त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कमेंट सुद्धा करायचं आहे, शेअर करायचं आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना तुम्ही हे शेअर करायचं आहे. आता आपण काय करूया बाळांनो,
आपण आता डेमो बघूया, म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही आणि मी आता आपण इथे आकाश कंदील बनवूया. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. लागणार आहे मला रंगीत कागद, तुमच्या आवडीचा असेल कोणताही रंगीत कागद. जसं मी मघाशी म्हटलं, तुमच्याकडे रंगीत कागद नसेल तर तुम्ही वर्तमानपत्र घेऊ शकता किंवा न्यूज पेपर वापरू शकता किंवा जुने वापरलेले वहीचे कागद वापरू शकता. नवीन वहीचे कागद फाडायचे नाहीत. जुनी वापरलेली वही, मागच्या वर्षीची वही जी आपण ठेवलेली असते, त्या वहीचा कागद घ्यायला हरकत नाही. आता आपण दुसरं काय साहित्य लागणार आहे, तर आपल्याला पेस्ट लागणार आहे. नंतर लागणार आहे कात्री. एवढं साहित्य तुमच्याकडे असेल. आणि लागणार आहे सॅटिन रिबीन किंवा किंवा जाड धागा, जे तुमच्याकडे उपलब्ध असेल बाळांनो ते. आणि अगदीच नसेल तर आपण कागद वापरून सुद्धा कशी पट्टी बनवू शकतो ते पाहणार आहोत. त्यासाठी सुरुवात करूया आपण. तुम्ही आणि मी आपण एकत्र मिळून बनवूया. कागद घ्या. आता सगळ्यांनी बनवायचं आहे, माझ्या सोबत बनवायचं आहे. आणि नंतर आपण तास संपल्यावर एक 10 मिनिट सगळ्यांशी मी बोलणार आहे, गप्पा मारणार आहे. तेव्हा तुमच्या काही शंका असतील, काही विचारायचं तेव्हा आपण बोलूया. ओके, एक मिनिट बाळ, काय झालं? असा धागा चालेल. चालेल, चला आपण बनवायला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग टीचर. आपण बनवायला सुरुवात करूया. सगळ्यांचे मोबाईल म्यूट आहेत. गुड मॉर्निंग. सगळ्यांचे मोबाईल बाळांना म्यूट आहेत. आपण बनवायला सुरुवात करूया. मी हा बघा चौरस कागद घेतलेला आहे. चौरस म्हणजे त्याच्या चारही बाजू सारख्या आहेत. आता मी याला मध्यभागी अशी घडी घालते आहे. बघा, अशी मध्यभागी घडी घातली की हा माझा आयत तयार झाला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही गणित शिकत असता तेव्हा हे वेगवेगळे आकार शिकता, हो की नाही? तिथे आपण थिअरी शिकत असतो आणि आता कार्यानुभवात बघा, आपण प्रत्यक्ष करून पाहत आहोत. ह्या चौरसाला जेव्हा घडी घातली तेव्हा माझा एक आयत तयार झाला. आता मी पुन्हा त्याला उघडला आणि पुन्हा एक अशी आजव्या बाजूने घडी घातली, पुन्हा एक आयत तयार झाला. आता मला एक इथे बघा मध्यबिंदू मिळालेला आहे. त्या बरोबर मध्यबिंदूवर मी ह्या टोकाने बघा, हे टोक, हे टोक बरोबर तिथे मी असं आणून जुळवणार आहे. हे जुळवल्यानंतर इथे एक त्रिकोण तयार होईल. पुन्हा हे टोक मी असं इथे मध्यभागी आणणार आहे आणि जुळवणार आहे. पुन्हा मी सरकवून घेतला कागद आणि हा तिसरा टोक आहे, ते टोक इथे मध्यभागी आणलं आणि मी बरोबर माझ्या अंगठ्याने आणि पहिल्या बोटाने असा व्यवस्थित मी दाब देत आहे. पुन्हा हा चौथा भाग राहिलेला आहे. आपण लिफाफा बनवताना अशीच कृती करतो. तेव्हा हे जे टोक आहे ते पुन्हा मी असं मध्यभागी आणलं आणि इथे असं जुळवलं. हे बघा, असा माझा हा तयार झाला आहे. आता मी याला उलट केला. आता उलट केल्यानंतर पुन्हा जे एकडचं टोक होत हे बघा, ते टोक मी पुन्हा मध्यभागी आणलं, पहिल्या बोटाने व्यवस्थित दाब दिला. अंगठा, पहिलं बोट आणि अंगठा याने व्यवस्थित दाब दिला ना, तर आपलं फिनिशिंग कामाचं खूप चांगलं येत. पुन्हा मी फिरवलं, पुन्हा मी दाब दिला, पुन्हा फिरवलं आणि हे टोक असं मध्यभागी आणलं. हा चौथा माझी कडा राहिली होती, ते टोक पुन्हा मी मध्यभागी आणलं आणि असा दाब दिलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे तयार झालं. आता पुन्हा मी उलट केलं आणि ही जी बाजू होती ती पुन्हा मी आता मध्यभागी आणते आहे. पुन्हा हे टोक आहे ते मध्यभागी आणते आहे. पुन्हा हे जे टोक आहे ते मी मध्यभागी आणते आहे.
तुम्ही बाळांनो लक्ष दिलत ना तर खूप सोप्प आहे. एकच कृती पुन्हा पुन्हा करते आहे आणि हे आपलं घरी कामातूनच आकाश कंदील तयार होतो. आता पुन्हा मी याला उलट केला. आता बघा मी काय करते, तर ही जी वरची बाजू आहे त्या वरच्या बाजूला मी हळूहळूच उघडलं. जर तुम्ही गोटिव पेपर वापरत असाल तर थोडस काळजी घ्यायची, कारण हा पेपर जो असतो बाळांनो तो नाजूक असतो बरं का, पटकन फाटू शकतो. हे बघा, हे असं टोक उघडलं मी, इथे छोटासा मला एक आयत मिळालेला आहे. बरोबर त्याच्या खालचाच घ्यायचा, तो सुद्धा असा ओपन करायचा, उघडायचा आणि व्यवस्थित त्याला अंगठ्याने आणि पहिल्या बोटाने असं दाब द्यायचा. आता मी काय करणार आहे, पेस्ट लावून घेणार आहे. हे जे टोक दिसतायत ना तिथे पेस्ट लावून घेणार आहे. तुम्ही पण माझ्यासोबत नक्की करतच असाल. ज्यांच्याकडे साहित्य नाही त्यांनी पाहायचं आहे, ज्यांच्याकडे साहित्य आहे ते बनवतच आहेत. तर ही मागच्या बाजूला सुद्धा मी पेस्ट लावून घेते. जिथे आपल्याला वाटतंय की ही बाजू उघडते तिथे आपण पेस्ट लावून घेणार आहोत. पेस्ट पण खूप नाही लावायची, थोडीशीच लावायची, कारण ती ओली असते आणि मग ते चिकट चिकट सगळं होऊन जातं. त्यामुळे जेवढी आवश्यक आहे तेवढी थोडीशीच पेस्ट लावायची. आणि आपण काय होतं, जास्त वापरली अनावश्यक तर लवकर संपून जाईल. हे बघा, हे मी चिटकवलं, थोडस त्याला दाब दिला. आता हा माझा आकाश कंदीलचा थोडासा ढाचा तयार आहे. आता मी याला झिरमिळ्या बनवून घेणार आहे. तर मी सेम रंगाचा कागद घेऊ शकते झिरमिळ्या वापरायला किंवा बनवायला, किंवा मी वेगळ्या रंगाचा सुद्धा कागद घेऊ शकते. तर मी वेगळ्या रंगाचा इथे घेतलेला आहे. आता मी इथे कात्रीने त्याला कापते आहे. तुम्ही पण घ्या तुमच्या झिरमिळ्या कापायला. हा आता बघा, ही झिरमिळे अशी मी झाली माझी पट्टी. हा आता समजा तुमच्याकडे साधी कात्री आहे, काही हरकत नाही. हे बघा, साध्या कात्रीने मी कापलं छोट्या छोट्या, साधारण अर्धा सेंटीमीटर रुंदीची पट्टी कापून घ्यायची. बघा ही साधी कात्री आहे माझ्याकडे. ह्या साध्या कात्रीने सुद्धा आपण पट्ट्या अशा पातळ कापून घेऊ शकतो. त्याची रुंदी किती असली पाहिजे, तर साधारण 1 सेंटीमीटरच्या वर नको, मग ते जरा बेडप वाटत. पण आपला कंदील जर मोठा असेल तर मोठी पट्टी थोडी रुंद घ्यायला काहीच हरकत नाही. पण आपले कंदील छोटे असतील तर थोडे अरुंद म्हणजे कमी रुंदीचेच पट्ट्या कापायच्या. आणि झिरमिळ्यांचं बाळांनो वैशिष्ट्य काय माहितीये का, की याची लांबी जास्त असते, लांब असतात ह्या झिरमिळ्या. तर अशा आपल्याला हव्या तेवढ्या कापून घ्यायच्या. ह्या कापल्यानंतर आता आपण इथे आपल्या ह्या आकाश कंदीलच्या एका बाजूला जिथे आयत तयार झाला होता तिथे आपण आता पेस्ट लावून घेत आहोत. आणि मग एक एक पट्टी जी आपण कापली आहे ना इथे अशी आपण लावून घेत आहोत. अशी ठेवत गेलो कि ते चिकटणार आहे. बघा क्रमाने बाई ठेवत जात आहे, तुम्ही पण तसंच क्रमाने ठेवत जा. छान मुलांनो, तुम्ही बनवताना मला दिसतायत सगळे छान, एकदम खाली मान घालून मध्ये मध्ये बाईंकडे बघतायत, बनवतायत. व्हेरी गुड, छान बाळांनो. ही दिवाळी ना तुम्ही अशा प्रकारे आकाश कंदील बनवून खरंच साजरी करा. आणि त्याचे फोटो, त्याचे छोटे छोटे व्हिडिओ हे तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुमच्या बाईंना सरांना पाठवा, ते आमच्यापर्यंत पोहोचवतील.
आणि आम्हालाही खूप छान वाटेल की अरे वा, आमचे सगळे विद्यार्थी असे छान काय काय वस्तू बनवतात, त्याचा वापर करतात. अशा ह्या मी झिरमिळ्या लावून घेतल्यात बघा. आता मी मगाशी म्हटलं तसं इथे आपल्याला आता एक टांगण्यासाठी दोरी आवश्यक आहे. पण समजा आता मगाशी म्हणाले मुलं की आमच्याकडे नाहीये, बघा मी तीच पट्टी घेतली कागदाची आणि त्याला आता मी पेस्ट लावून घेते. माझ्याकडे आहे सॅटिन रिबीन आहे, एक सुतळी आहे, पण समजा नसेल तर असंच आपण कागदाची सुद्धा लावू शकतो. म्हणून मगाशी मी म्हटलं की एखादी वस्तू नाहीये म्हणून चिंता करायची नाही, तर त्याला एक पर्याय लगेच आपण शोधायचा आणि असा पर्याय आपल्याला मिळतो. तुम्हाला मराठीमध्ये तुम्ही म्हणी शिकता की नाही, वाक्प्रचार शिकता, इच्छा तिथे मार्ग, जिथे आपल्याला इच्छा असेल आपण प्रयत्न केले की आपल्याला नवीन नवीन मार्ग सुचायला लागतो. हे बघा आता मग इथे मला काही समजा माझा आकाश कंदील छान तयार झालेला आहे, मला असं वाटलं की इथे मला काहीतरी सजावट करायची आहे, तर मी इथे सजावट करू शकते. त्यासाठी वेगवेगळे मणी, हे बघा असे वेगवेगळे मणी आपण इथे लावून घेऊ शकतो. हे तुमच्यासाठी बघा, आपण हे मगाशी असे मणी लावलेच होते हो की नाही, असे आपण सजावट मणी लावून करू शकतो. नंतर मगाशी एक मुलगा सांगत होता बाई माझ्याकडे हे नाहीये ते नाहीये, मग आपण असे वर्तमान पेपर पासून सुद्धा बनवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो हे बघा, असा हा वर्तमान पेपर पासून आकाश कंदील बनवला आहे. माध्यम महत्वाचं नाहीये, कोणत्या वस्तू पासून बनवतो, आपली कल्पनाशक्ती आपली इच्छाशक्ती ती महत्वाची आहे. हा हे असे आपण आकाश कंदील बनवायचे आहेत. इथे बघा आपण याला वेगवेगळ्या प्रकारचे मघाशी पाहिलं तुम्ही असे आपण सजावट केली आहे. पण प्रत्येक वेळेला जरुरी नाही की असेच मणी लावले पाहिजे, टिकल्या लावले पाहिजे, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा बनवू शकता. इथे तुम्ही स्केच पेनने छोटी छोटी फुलं, पानांचा आकार, फुलांचा आकार, फुलपाखराचा आकार तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीने बनवू शकता. हे बघा असे वेगवेगळे आकाश कंदील आपण नक्कीच बनवू शकतो. आता एक थोडासा हा वेगळा बनवण्याचा एक प्रयत्न केलाय. बघा माझ्याकडे दोन असे ना मणी होते, थोडासा वेगळा आकाश कंदील बनवण्याचा प्रयत्न केला. हे दोन मणी लावले आणि इथे हसरा असे ओट लावले त्याच रंगाचा, म्हणजे कमी साहित्यात सुद्धा आपण वेगवेगळे साहित्य म्हणजे वस्तू बनवू शकतो. इथे मी आकाश कंदील म्हणून चांदणी बनवलेली आहे, अनेक घरांमध्ये चांदणी सुद्धा लावली जाते. बघा ह्या अशा चांदण्या, हे सुद्धा आकाश कंदीलाचा भाग म्हणून आपण बनवू शकतो. तर बाळांना ही तुमची कल्पना शक्ती आहे, तुमचा सृजन विचार आहे. चांदण्या शिकवणार हा बाळा पुढच्या तासाला नक्की शिकवणार. तर आता माझ्या बरोबर बरेच विद्यार्थी मला दिसत होते बनवत होते साहित्य, तर आपण बघूया का कुणाचं झालं असेल तर आपण पाहूया. हा हात वर करायचे आहेत बाळांनो, रेज हँड करायचे आहेत, किंवा चॅट बॉक्स मध्ये तुम्ही तुमची नाव टाकली तरी चालेल. येस हा भक्ती मिसाळचा हात वर दिसतोय, मग आधी भक्ती ऑन कर बाळ आणि मग सिद्धी. माझे नाव भक्ती रमेश मिसाळ, माझे शाळेचे नाव चेंबूर एज्युकेशन सोसायटीची प्राथमिक शाळा. वा छान, सिद्धी तू दाखव बाळा. माझे नाव सिद्धी दशरथ बागर, माझ्या शाळेचे नाव एम एस के प्राथमिक विद्यालय. तू दाखव.
जेव्हा माईक चालू असेल ना बाळांनो, तेव्हाच तुमची वस्तू अशी दाखवा. माईक चालू असतानाच तुम्ही दाखवा. व्हेरी गुड सोनाक्षी. तुला फोटो कुठे दिसतोय? माझे नाव सोनाक्षी विक्रम गायकवाड. माझे शाळेचे नाव सुधा मोहन वेडनेकर प्रायमरी स्कूल. छान छान. व्हेरी गुड व्हेरी गुड. एक्सलंट एक्सलंट इयर. येस मृन्मयी. नाव सांग. माझे नाव मृन्मयी अशोक चव्हाण. माझ्या शाळेचे नाव सुधा मोहन वेर्णेकर प्राथमिक शाळा. एक्सलंट व्हेरी गुड व्हेरी गुड. यश गायकवाड. माझे नाव यश गायकवाड. माझ्या शाळेचे नाव चेंबूर एज्युकेशन सोसायटी प्रायमरी स्कूल. खूप छान यश, तू पंक्ती लावले ना त्याच्यावर, खूप छान दिसते. खूप छान व्हेरी गुड एक्सलंट. आणखीन इशिका. मी नाव घेणार बाळांनो, तुमचे मला दिसतायत सगळ्यांचे हात वर दिसतायत, मी प्रत्येकाचं नाव घेणार आहे. इशिका. माईक ऑन कर बाळ, तुझं माईक ऑन नाही झाला. नाव सांग तुझं आणि वस्तू. छान. इशिका संतोष गवळी. माझ्या शाळेचे नाव महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड मराठी शाळा क्रमांक 1. व्हेरी गुड एक्सलंट. मंदार घरत. मला सगळ्या मुलांचे हात वर दिसतात, मी त्यांना सगळ्यांना संधी देणार आहे. वस्तू दाखव. हा आणि परत नाव सांग तुझं. व्हेरी व्हेरी गुड एक्सलंट डिअर एक्सलंट. शुभम राजूरकर. माझे नाव शुभम राजू करकरे. माझ्या शाळेचे नाव एमएसके प्राथमिक विद्यालय. खूप छान. तू न्यूज पेपर पासून बनवलास ना. हो. खूप छान व्हेरी गुड. आणि याला आपण पर्यावरण स्नेही किंवा पर्यावरणाला पूरक असं म्हणतो. आणि हा पेपरचा तू रिसायकल केलाय म्हणजे पुन्हा वापर केलायस त्याचा. व्हेरी गुड. येस अथर्व पाष्टे. माझे नाव अथर्व विठ्ठल पाष्टे. माझ्या शाळेचे नाव चेंबूर एज्युकेशन सोसायटीची प्राथमिक शाळा. छान व्हेरी गुड एक्सलंट डिअर एक्सलंट. वरद. वरदचा हात वर आहे. माझे नाव वरद उमेश कदम. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्यालय. खूप छान बनवलंयस, खूप सुंदर. रंगांचं कॉम्बिनेशन पण खूप छान घेतलंयस. व्हेरी गुड. भक्ती दत्ताराम. हा भक्ती बा. भक्ती पूर्ण करायचं. हा जेवढं झालंय तेवढं दाखव ना, दिसतंय मला. हा छान आहे, कर पूर्ण कर. हा नाव सांग, शाळेचं नाव सांग. तुझं नाव सांग आणि शाळेचं नाव सांग. भक्ती दत्ताराम गोरे. जी प पूर्ण प्राथमिक शाळा लांजा नंबर 5. अच्छा लांजा वरून आहेस का तू. व्हेरी गुड. हिमांशु. हिमांशु सातवर आहे. हिमांशु. हा बोल बा. माझे नाव श्रेया पाटील. हा मी नाव घेणार त्यांनी सुरू करायचं. माझे नाव हिमांशु सुनील कोंडविलकर. माझ्या शाळेचे नाव धर्मवीर संभाजी विद्यालय. का सुंदर बनवलंयस रे बाळ, खूप छान खूप छान. कशापासून बनवलंय सांग बर. वहीच्या कागदापासून. हा सगळ्यांना दाखव. खूप छान बनवलंयस. व्हेरी गुड एक्सलंट. त्याचा आकार, त्याच कॉम्बिनेशन, त्याच
प्रमाण इतकं सुंदर आहे ना, खूप छान, एक्सलंट, हा खूप छान आहे फिनिशिंग, व्हेरी गुड. थँक्यू टीचर. व्हेरी गुड. श्रेया तुला दाखवायचं होतं ना, तुझा एक हात वर आहे. प्राची दहाडे. माझे नाव प्राची मिलिंद दाभाडे. माझ्या शाळेचे नाव MHB मराठी शाळा नंबर 1. खूप छान, असं वर दाखव, खूप सुंदर, व्हेरी गुड. रिद्धी धोत्रे. थँक्यू टीचर. वेलकम बाळा. बघा चॅट बॉक्स मध्ये अनेक शिक्षक तुमचं कौतुक करत आहेत की मुलांनी खूप खूप छान बनवलेत. भाई मी राहिलो. हा मी विचारणार आहे, मी आता मी इकडे बघते कोणी कोणी हात वर केलेत, मी लक्ष आहे माझ. रिद्धी धोत्रे सांग बाळ. थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय. येस कृष्णा जाधव. हा कृष्णा. माझे नाव रामेश्वर विद्या. ओके गार्गी. गार्गी तुला दाखवायचं होतं, तुझं रेज हँड आहे बाळा. बर प्राची. प्राची दाभाडे. माझे नाव प्राची मिलिंद दाभाडे. माझ्या शाळेचे नाव MHB मराठी शाळा नंबर 1. हो हो छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. विनोद तुला दाखवायचंय बाळ. टीचर मी नाही टीचर. वेलकम बाळा, असेच करत राहा आणि आनंद बाई मी दाखव. हो दाखव. सगळ्या मुलांनी एक काम करायचं, सगळ्या मुलांनी असे हातात धरा बघूया, आपण बनवलेले कंदील असे हातात धरा आणि मग बाई आपल्या मोठ्या बाई आहेत त्या सगळ्यांचा एक छान फोटो घेतील. चला सगळ्यांनी असं हातात घ्या. आणि सगळ्यांनी माईक बंद करा. चला सगळी मुलं खूप छान आहेत, लगेच बाईंच ऐकतात. माईक बंद करा आणि आपल्या मोठ्या बाई आहेत त्या पटकन एक फोटो घेतील. टीचर मी नाही बनवलाय. ओके काही प्रॉब्लेम नाही. काही हरकत नाहीये, राहिलं तर आपण नंतर बनवू शकतो. प्रथमेश. हा प्रथमेश ऑन कर बाळा माईक तुझा. व्हेरी गुड, एक्सलंट, एक्सलंट. हा शाळा धर्मवीर संभाजी विद्यालय. खूप छान. हा दाखव. हो हो अक्षरा भोसले. अक्षरा भोसलेच मला एक वेगळं काहीतरी दिसत. एक मिनिट बाळा. हा अक्षरा भोसले ऑन कर बाळा माईक. हा दाखव. व्हेरी गुड.
अक्षरा खूप सुंदर, खूप सुंदर. थँक्यू टीचर. खूपच सुंदर. बाई मी दाखवू. पेक्षा पण छान बनवलंय. एक्सलंट, एक्सलंट. थँक्यू टीचर. मॅडम हे बघा, हे बघा. एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यांना स्टॅच्यू, सगळ्यांनी आपल्या याच्यामध्ये रेज हँड करायचे आहेत. आणि इथे मला दिसतंय त्या त्याप्रमाणे मी नाव घेणार. प्रत्येकाने म्हटलं की मग आपल्याला कुणाचं शक्य होणार नाही. मंदार, मी पाहिलं बाळा तुझं, खूप छान. ओके, आता सगळ्या मुलांनी पटकन सगळ्या मुलांनी आपली वस्तू साईडला, सगळ्या मुलांनी वस्तू साईडला ठेवा. मी बघणार आहे, अजून वेळ आहे आपल्याकडे. आता आपल्याला एक काहीतरी करायचंय, बघूया आपण. सगळ्यांनी पहिल्यांदा माईक बंद करायचंय. हा, खूप शहाणी मुलं आहात तुम्ही, खूप हुशार मुलं आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय पाहिलं, तर आज आपण कार्यानुभव वस्तू बनवताना कार्यानुभवामध्ये आकाश कंदील कसा बनवायचा हे आपण शिकलो, बरोबर. आणि आकाश कंदील बनवताना आपण वेगवेगळ्या साहित्याचा वापर केलेला होता. आणि असंच आपल्या दिवाळीमध्ये आपण आकाश कंदील बनवणार आहोत. आणि ही दिवाळी खूप सुंदर, खूप छान आणि स्वनिर्मितीचा आनंद घेणारी असणार आहे. टीचर, चांदणे शिकवा ना. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही छान साहित्य बनवलं, ठीक आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं की नाही की आपल्याकडे साहित्य नसेल तर कशाला टेन्शन घ्यायचं, आणि सारखं माझ्याकडे साहित्य